ओव्हरऑल एक सूचना आलेली आहे, जे 20 संघ होते त्या 20 संघांचे 20 संघ मालक या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे, कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. जे 20 संघ मालक आहेत त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. दरम्यान चालू असलेला क्वार्टर फायनलचा चौथा सामना गोविंद शेठ ग्रुप विरुद्ध प्रणव 9 स्टार. प्रणय 9 स्टार. सलामीवीर फलंदाज संतोष तांबे. पहिलाच चेंडू आणि एक धाव. गोलंदाजी मार्कवर असेल तो स्नेहल. सनी तांबे. स्नेहल. पंचांचा वाईटचा इशारा येतोय. सुरेख फटका. पॉवर प्लेचा पूर्णपणे या ठिकाणी फायदा घेतलाय आणि 4 धावा प्राप्त केल्यात या चेंडूवर संतोष यानं. अभिषेक धनावडे कोठे असतील तर त्यांनी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा 2 या धावसंख्येसाठी खेळलेला हा चेंडू. संतोष आणि अमर. गोलंदाजी मार्कवर सनी. यावेळी मात्र चेंडू मात्र चांगला खेळून काढलाय 4 या धावसंख्येसाठी. अजूनही एक चेंडू शिल्लक असेल. स्नेहल याच्या वैयक्तिक पहिल्या 5 चेंडूतील 4 चेंडू हे झालेले आहेत. एक चेंडूचा खेळ बाकी. समोर संतोष. एक चांगली फलंदाजी. पंचांचा नोचा इशारा. 9+2 अशा 3 धावा मिळत आहेत. स्नेहल. एक चेंडू शिल्लक असेल. यावेळी मात्र त्रिफळा उद्ध्वस्त केल्या तर संतोष माघारी. मोठा धक्का बसतोय संकेतच्या स्वरूपात. संतोषच्या स्वरूपात संतोष बाद. षटक संपतय. निर्धारित पहिल्या 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 15. 1 बाद 15. निखिल संतोषाची जागा घेण्यासाठी गेलाय तो निखिल. गोलंदाजी मार्कवर आता आपल्याला पाहायला मिळतोय. आशुतोष नेवरेकर. आशुतोष नेवरेकर यावेळी मात्र गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. संतोष तांबेच्या स्वरूपात एक मोठा धक्का बसला गोविंद शेठ ग्रुप संघाला. आता मात्र आशुतोषाचा पहिलाच चेंडू आणि गॅप मध्ये खेळून काढलाय. नो प्लस 4 अशा 5 धावा. अभिषेक धनावडे कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. अभिषेक धनावडे आपली या ठिकाणी गरज आहे. यावेळी मात्र त्रिफळा उद्ध्वस्त केल्यात माघारी फिरतोय. फलंदाज बाद होतोय. संत गतीचा चेंडू होता. फलंदाजीसाठी गेलाय तो प्रथमेश शितप. प्रथमेश शितप गेलाय त्या ठिकाणी फलंदाजीसाठी. दुसरा षटक या ठिकाणी प्रगतीपथावर असताना त्रिफळाचीत झालाय तो दुसरा फलंदाज. यानंतर समालोचन करतील अभिषेक धनावडे. तिसरा धक्का बॉक्स आउटच्या स्वरूपात. हॅलो. चला सामन्याकडे पुन्हा एकदा बोलूया. गोलंदाजी मार्कवरती तुम्हाला आशिष पाहायला भेटेल. थोडासा कमबॅक पाहायला भेटला. थोडीशी पहिल्यांदा गचाल गोलंदाजी झाली होती, त्यानंतर चांगला कमबॅक पाहायला भेटतोय. यावेळी गोविंद शेठ ग्रुप थोडासा बॅकफुटला पाहायला भेटतोय. चांगले फलंदाज बाद झालेत. याने सुंदर फटका सजवलाय लेग साईडच्या दिशेने. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं.
आणि त्यामागे एक धाव. थोडासा दबाव दोन्ही संघांवरती असेल. क्वार्टर फायनलचे सामने खेळवले जात आहेत. त्यावेळी पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने खेळून काढला. थोडासा खराब तो. पुन्हा एकदा आशिषाने पुन्हा एकदा बॉल कलेक्शन केलं आणि डायरेक्ट हिट केलाय. फलंदाजाला पुन्हा एकदा बॅक टू द पॅव्हिलियन पाठवलंय. षटक संपतंय. क्षेत्ररक्षण चांगलं केलं होतं, परंतु जो थ्रो केला होता तो थोडासा बॉलरच्या डोक्यावरतून गेला. त्यानंतर थोडस दोन्ही फलंदाजांमध्ये थोडस बाताची झाली. त्यानंतर डायरेक्ट हिट पाहायला भेटला. फलंदाज बाद झाला. यापुढील होणारा सामना असेल केपीएल मार्फत इथे आयोजन झालंय रेस्ट ऑफ मासेबाव वर्सेस बेस्ट ऑफ करबुडे. यानंतर होणारा सामना यावेळी पुन्हा एकदा चांगला खेळून काढलाय. सनीच्या मार्फत चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. 4 धावांसाठी चेंडूला खेळला होता. धावसंख्या 23 झाले. आता स्ट्राईकला आहे आकाश, ज्याला पुरेपूर ग्राउंडचा अनुभव असेल. स्वतःच्या होम ग्राउंड वरती खेळताना पाहायला भेटेल. थोडस गोलंदाजी मार्क वरती थोडासा खराब चेंडू पाहायला भेटला. येस येस, इट इज अ वाईड. या एका धाब्याने पुन्हा एकदा धाव फलक थोडस पुरे सडकतंय. काय फटके सजवतोय आकाश. पुलटा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. हलक्या हाताने खेळला होता, परंतु गचाल गचाल क्षेत्ररक्षण. खराब थ्रो, खराब कलेक्शन पाहायला भेटतय. पुन्हा एकदा एक धाव स्वरूपात इथे भेटली. गोविंद शेठ ग्रुपचा एकदा खेळाडू आतमध्ये गेलाय. एकदा संधी असेल, त्यानंतर तुम्हाला नक्कीच पेनल्टी असेल. यावेळी पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळलाय. समोर प्रणय असेल, स्वतः संघ मालक चांगलं क्षेत्ररक्षण झालं. संघाच्या धावसंख्येत ह्यावेळी पुन्हा एकदा एका धावेने भर होते. आकाश आदित्य गोलंदाजी मार्क वरती पुन्हा एकदा गुगली चेंडू सुंदर खेळून काढला गॅप मध्ये. चांगला फटका. प्रयत्न चाललेत मोठे फटके खेळण्याचे. ते समजल्यानंतर त्याला समजलं की पुढे मारल्यानंतर एकच धाव येते. माझ्या आजूबाजूला 2 धावा देखील आहे. तिकडे मी फटका सजवून माझ्या संघासाठी 2 धावा घेऊ शकतो. यावेळी थोडासा बीट केला आदित्यने. लेग बाय स्वरूपात चेंडू जातोय डिक्लेअर मध्ये. षटक संपतंय. तिसऱ्या षटकाखेरीज संघाची धाव संख्या झाली 29 धावा. आता वैयक्तिक पहिलं संघासाठी 4थं षटक पाहायला भेटेल बनी याच्या मार्फवरती. पाहूया काय गोलंदाजी करतोय. 4थं षटक. जास्तीत जास्त धाबा गोविंद शेठ ग्रुपला बनवाव्या लागतील. यावेळी छोटा कलाकार चांगली फटकेबाजी करतोय. चांगले फटके याच्या बॅटमन पाहायला भेटत. यावेळी उंच खेळला आहे. पाहूया चेंडू जातोय बॉक्स आउट स्वरूपात. 4था धक्का बसतोय गोविंद शेठ ग्रुपला. यावेळी पहिल्या चेंडूवरती बनीने फलंदाजाला बाद केलंय. स्ट्राईकला तुम्हाला पाहायला भेटेल लेफ्ट हँड बॅट्समन विशाल सांडी. पाहूया बनी वर्सेस विशाल. गुगली चेंडू फेकलाय. उंच फटका सजवलाय. पुन्हा एकदा बॉक्स आउट स्वरूपात दुसरा धक्का. हॅट्रिकचा चान्स इथे होतोय.
अंतिम षटक चालू आहे. 2 चेंडू फेकले गेले वनियाच्या गोलंदाजी मार्क वरती आणि काय झालं, 2 गडी बाद केले. हॅट्रिकचा चान्स पाहूया काय होतंय. यावेळी जवळ जवळ स्टिकला जवळ जवळ घासून चेंडू गेलाय. टप्पा पडल्यानंतर थोडीशी उचली गेली, त्यामुळे हॅट्रिक हुकते. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते बनियाच्या मार्क वरती. ह्यावेळी सुंदर फटका, परंतु एक धाव स्वरूपात आणि खराब थ्रो, यामध्ये खराब क्षेत्ररक्षण म्हणजे डिक्लेअर स्वरूपात पाठी. एक थ्रो बाईज मध्ये धाव म्हणजे 2 धावा. या 2 धावांनी पुन्हा एकदा धाव पडत पुढे जातोय. षटक संपतंय. 4 षटकाखेरीस संघाची धाव संख्या झाली. गोविंद शेठ ग्रुप संघाची धाव संख्या 32 धावा. 33 धावा बनवाव्या लागतील प्रणय 9 स्टार संघाला जर सेमीफायनलचं तिकीट काढायचं असेल तर. 33 धावा चेस कराव्या लागतील प्रणय 9 स्टार संघाला. श्री हरीश महादेव वेद्रे साहेब युवा नेतृत्व यांचं इथे आगमन झालंय. कमिटीतर्फे त्यांचे हार्दिक आभार. आता स्ट्राईकला असेल प्रणय, पाहूया काय फटके सजवतोय. पॉवर प्लेचं षटक असेल. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु यष्टिरेखाच्या हातामध्ये चेंडू समावतोय. दुसरा चेंडू इथे निर्धाव जातोय. ते 30 धाबा करायच्या आहेत. पहिलं षटक चालू आहे. फुलटॉस चेंडू गॅप मध्ये भेटलाय. चेंडू जातो यावेळी 4 धाबांसाठी. कालच्या सामन्यामध्ये देखील प्रणय याने एका चेंडूवरती 4 धाबा पाहिजे असताना स्वतः संघ मालक जबाबदारी घेऊन तो चेंडू त्याने 4 धावांसाठी भेदला होता. 33 धावा करायच्या आहेत जिंकण्यासाठी प्रणय 9 स्टार संघाला. पहिल्या चेंडूवरती 1 धाव, त्यानंतर चेंडू निर्धाव पाहायला भेटला, त्यानंतर आला चौकार. यावेळी सुंदर क्षेत्ररक्षण, तितका चांगला थ्रो, परंतु चांगलं रन विथ इन द विकेट्स दोन्ही फलंदाजांमध्ये. एका धावेवरती पुन्हा एकदा समाधान मानायला लागेल. धावसंख्या झाली 6 धावा. 4 चेंडूवरती या गोलंदाजाने निखिल या गोलंदाजाने 6 धावा खर्च केल्या. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते. पॉवर प्लेचा षटक चालू आहे. अंतिम चेंडू सुंदर फटका होता, परंतु तितकं चांगलं क्षेत्ररक्षण.
षटक संपतंय. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या झाली 7 धावा. बिनबाद 7. गोलंदाजी मार्क वरती अमर. अमर 5 कुडे आणि आता स्ट्राईकला असेल आशिष. पहिला चेंडू, पहिला सुवर चेंडू, अतिरिक्त धाव. पंचांचे दोन्ही हात वरती येत आहेत. वाईट चेंडूचा इशारा म्हणजे धाव संख्या पुढे सरकेल एका धाबेने. पाहूया अमर गोलंदाजी मार्क होती. पहिला चेंडू सर पाहायला भेटला, त्यानंतर थोडासा टप्पापर्यंत चेंडू खालती राहिला, त्यामागे 1 धाव. परंतु काय पंचांचा इशारा येतोय. चेंडू गेलाय डिक्लेअर मध्ये 2 धावांसाठी. पहिल्या चेंडूवरती सर चेंडू पाहायला भेटला, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती 2 धावा डिक्लेअर स्वरूपात. आशिषाच्या बॅट मधून चांगले फटके सजवतोय आशिष. पुन्हा एकदा सर चेंडू. थोडीशी गचाल गोलंदाजी आता पाहायला भेटते अमर याच्या गोलंदाजी मार्क वरती. आतापर्यंत एकच चेंडू फेकला आणि 4 धावा खर्च केल्या. 2 चेंडू स्वर पाहायला भेटले. यावेळी पुन्हा एकदा हलक्या हाताने चेंडू जातो डिक्लेअर मध्ये एका धाबेसाठी. शांत गतीचा सामना चालू आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. 33 धावा करायच्या आहेत प्रणय नाईन स्टार संघाला. या दोन्ही संघांमध्ये सेमीफायनलचं तिकीट कोण घेतोय पाहूया. पुन्हा एकदा सुंदर फटका, चेंडूला पाठवलं ऑफसाईडच्या दिशेने. 6 धावांसाठी येतोय केपीएल खणखणीत षटकार. दुसरं षटक चालू आहे. अजून 2 चेंडू शिल्लक असतील. आशिष आता आक्रमक होतोय. पुन्हा एकदा सुंदर फटका साधलाय. पुन्हा एकदा गचाल क्षेत्ररक्षण लेग साईडच्या दिशेने. पुन्हा एकदा येतोय आशिषाच्या बॅट मधून खणखणीत चौकार. आशिष आता आक्रमक होतोय. प्रणय नाईन स्टार संघाचा हा आयकॉन खेळाडू चांगली फटकेबाजी आयकॉन असल्याचा दावा करून दाखवतोय. आता मात्र चांगला चेक केला गेलाय फलंदाजी मार्क वरती आशिष याच्याकडून. त्याला समजलं की हा चेंडू वाईट दिशेने जातोय, मला काहीच करायची गरज नाही, 1 धाव मला सहज भेटेल. चांगली फलंदाजी करतोय आशिष. यावेळी उंच फटका खेळला, पाहूया झेल होतोय का. आता मात्र आशिषच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय. आशिष बॅक टू द पॅव्हिलियन. आयकॉन खेळाडू संतोष तांबे. आता जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती असती. जास्तीत जास्त चेंडू निर्धाव फेकावे लागतील संतोषाला. सायकल असेल संघ मालक आणि हलक्या हाताने खेळून काढलाय. चेंडू जातोय 2 धावांसाठी डिक्लेअर मध्ये. थोडीशी चालाकी दाखवतोय फलंदाज प्रणय. आता समीकरण असं असेल, येणारे 9 चेंडू आणि 8 धावांची गरज असेल. थोडासा क्षेत्ररक्षणामध्ये बदल पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळून काढलाय समोरच्या दिशेने. त्यामागे 1 धाव. स्ट्राईकला असेल आता आशुतोष नेवरेकर.
संतोष गोलंदाजी मार्क वरती, पहिल्या चेंडूवरती 2 धाबा, त्यानंतर 1 धाव. उंच फटका खेळलाय, पाहूया झेल होतोय का, अमळच्या स्वरूपात झेल टिपला जातोय. आशुतोष बॅक टू द पॅव्हिलियन, पुन्हा एकदा दुसरा धक्का बसतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता परंतु तो बसतोय आणि फलंदाज बाद. जर सेमीफायनलचं तिकीट पाहिजे असेल तर प्रणय 9 स्टार संघाला 7 धावा बनवाव्या लागतील. पाहूया काय होतंय. सुंदर फटका आहे, पाहूया. खराब थ्रो, त्यामागे 1 धाव. चांगलं फिल्डिंग झाली होती परंतु थोडासा थ्रो खराब पाहायला भेटला, त्यामागे 1 धाव धाव स्वरूपात पूर्ण केली. दोन चेंडू शिल्लक असतील. सॉरी, अंतिम चेंडू शिल्लक असेल. जवळजवळ झेल झाले असती तर नक्कीच मोठा फलंदाज बॅक टू द पॅव्हिलियन गेला असता, परंतु चेंडू गेला डिक्लेअर मध्ये. षटक संपतंय. 3 षटकाकरी संघाची धावसंख्या झाली 28 धावा. आता येणारे 5 चेंडू आणि 5 धावांची गरज असेल. प्रणय 9 स्टार संघाचा खेळाडू एकदा सल्ला मत करायला एकदा आतमध्ये आलाय. पुन्हा आल्यास त्यांना 5 रनाची पेनल्टी. चौथं षटक घेऊन आलाय भरत. पाच चेंडू वरती 5 धाबांची गरज आहे. सामना दोन्ही दिशेने तराजूच तळमतोय. पाहूया कोणाला तिकीट भेटतंय सेमीफायनल. पहिलाच फुलटॉस चेंडू, पाहूया किती धाबा या पहिल्या चेंडू वरती. चांगलं क्षेत्ररक्षण झालं, चांगला थ्रो झाला, चांगलं कलेक्शन झालं, त्यामागे 1 धाव देखील आली. 4 चेंडू 4 धाबा. प्रणय असेल स्ट्राईकला. येणारे 4 चेंडू, समीकरण 4 धाबांचं. पाहूया प्रणय काय करतोय. पुढील चेंडू असेल, 4 धावांची गरज असेल. फुलटॉस चेंडू वेगाने खेळला होता. पाहूया पंचांकडे. फलंदाज बाद. चांगला थ्रो झाला संतोषाच्या हातातून. आयकॉन खेळाडू संतोष तांबे आणि प्रणयच्या स्वरूपात मोठा धक्का बसतोय. थोडीशी रनअप कमी पडली आणि फलंदाज बाद. कृपया लाईटचे पोल कोणी लाईटच्या वरती वेट टाकू नका. थोडस सहकार्य करा. लोखंडी पाईप आहेत, करंट लागण्याची शक्यता असेल तिथे हात लावू नका. चला 3 चेंडू 4 धाबा. स्ट्राईकला असेल सनी. स्लिप शॉट सजवलाय, चांगलं क्षेत्ररक्षण झालं आकाच्या स्वरूपात. काय झालं. ह्या चेंडूवरती 3 धाबा आल्या. चांगलं क्षेत्ररक्षण आकाशाने केलं होतं. 4 धाबा अडवल्या होत्या परंतु काय झालं. 2 धाबा धाव स्वरूपात घेतल्या आणि क्षेत्ररक्षकाकडून थोडीशी मिसफील्ड झाली. एका धावेची गरज असेल. 2 चेंडू 1 धाव. क्षेत्ररक्षणामध्ये बदल जातो. 1 धाव कशी वाचवली जाईल यासाठी क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. 2 चेंडू 1 धावेची गरज.
काय चेंडू, फुलटॉस चेंडू खेळून काढलाय 2 धावांसाठी. इथे प्रणय नाईसर संघ सेमी फायनल मध्ये प्रवेश करतोय. 33 धावा करत असताना तो सामना चेस केलाय. हॅलो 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 हॅलो